हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू आईची रेसिपी. आज आपण बघूया सिंपल अँड क्विक काढा. सो त्याच्यासाठी आलं, दालचिनी, काळी मिरी, हळद, गूळ, तुळशीची पाने, एका टोपात 2 कप पाणी घ्या आणि एक एक करून सर्व याच्यात ॲड करा. काही लोक जिरं घालतात, काही अजून एक्स्ट्रा इन्ग्रेडियंट्स असतील तरी पण घालतात. पण हे सोपं आणि जे असतील त्या वस्तूंमध्ये बनवलेला काढा आहे. कमीत कमी वस्तूंमध्ये बनवलेला काढा आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवा 15 मिनिटासाठी. पंधरा मिनटं ठेवल्याने काय होतं की सगळे फ्लेवर्स असतात ते सगळे चांगले बाहेर येतात आणि मिक्स होतात आणि त्याचा एवढं चांगलं इफेक्ट होतं. प्रत्येक 5 मिनिटांनी ढवळत राहा. 15 मिनिटानंतर कलर चेंज होईल तेव्हा तुम्हाला समजेल की काढा तयार आहे. मग ते एका गाळणीतून कपमध्ये गाळून घ्या. काढा तयार आहे. थँक्यू. प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा.